Hello friends, welcome back to Yash Computers. In today's lesson, we are going to learn next lesson of Tally Prime, and that is groups and its uses in Tally. Tally मध्ये टोटल 28 ग्रुप हेड्स आहेत. त्या इच ग्रुप हेडची इन्फॉर्मेशन आज आपण घेणार आहोत. इच ग्रुप आपण आज समजून घेणार आहोत. ओके, सो टॅलीमध्ये जेव्हा आपण व्हाउचर एंट्री करतो, जर व्हाउचर एंट्री करायची असेल तर आपल्याला काय करावं लागतं, लेजर क्रिएट करावं लागतं. ओके, सो ते लेजर जर क्रिएट करायचं असेल मीन्स व्हाईल क्रिएटिंग लेजर इट इज नेसेसरी, इट इज कंपल्सरी टू सिलेक्ट पर्टिक्युलर ग्रुप हेड्स अकॉर्डिंग टू दॅट पर्टिक्युलर लेजर. ओके, सो त्या लेजरसाठी आपण ग्रुप हेड्स कशा पद्धतीने ठरवतो. ओके, ग्रुप हेड म्हणजे काय असतं, ग्रुप्स इन टॅली आर यूज टू डिफाईन नेचर ऑफ लेजर. म्हणजेच लेजरचं नेचर जर आपल्याला डिफाईन करायचं असेल तर आपण काय करतो, पर्टिक्युलर ग्रुप हेड यूज करतो. ओके, मग कोणत्या लेजरसाठी कोणता ग्रुप हेड यूज केला जातो हे आपल्याला पाहायचे. ओके, त्यासाठी तुम्हाला 28 ग्रुप हेड्स माहीत असणं गरजेचं आहे. जर आपल्याला ग्रुप पर्टिक्युलर माहीत असतील तरच आपण काय करू शकतो, लेजर क्रिएट करताना त्या लेजरला पर्टिक्युलर ग्रुप हेड आपण सिलेक्ट करू शकतो. ठीक आहे, सो टॅलीमध्ये टोटल 28 ग्रुप हेड्स दिलेले असतात. त्यामध्ये 15 ग्रुप्स असतात प्रायमरी आणि 13 ग्रुप्स आर सब ग्रुप्स. ओके, सो प्रायमरी ग्रुप्स 15 आहेत आणि सब ग्रुप 13 आहेत. ओके, अशा पद्धतीने टोटल 28 प्रीडिफाईन ग्रुप्स आहेत टॅलीमध्ये. सो त्यामध्ये पहिला जो प्रायमरी ग्रुप आहे तो आहे कॅपिटल अकाउंट. फर्स्ट प्रायमरी ग्रुप इज कॅपिटल अकाउंट. ओके, सो कॅपिटल मीन्स व्हॉट, कॅपिटल म्हणजेच काय, बिझनेसच्या ओनरने त्याचा बिझनेस सुरू करण्यासाठी केलेली गुंतवणूक. ओके, सो जेव्हा तुम्ही काय करता टॅलीमध्ये पर्टिक्युलर टॅलीमध्ये आपण काय करतो, जेव्हा कॅपिटलचं लेजर क्रिएट करतो मग कॅपिटलच्या लेजरसाठी ग्रुप हेड सिलेक्ट केला जातो कॅपिटल अकाउंट. ओके, सो कॅपिटल अकाउंट किंवा ओनरचं लेजर अकाउंट असेल. ओके, सो त्यासाठी आपण काय करतो, कॅपिटल अकाउंट हा ग्रुप हेड सिलेक्ट करतो. जेव्हा आपण टॅलीमध्ये ड्रॉइंग्सचं लेजर क्रिएट करतो मग ड्रॉइंग्सचं लेजर क्रिएट केल्याच्या नंतर ड्रॉइंग्सच्या लेजरला सुद्धा आपण ग्रुप हेड घेतो कॅपिटल अकाउंट. ओके, सो in capital account there is one subgroup and that is reserves and surplus. Okay, so reserve and surplus means what, second group is reserve and surplus. म्हणजे कंपनीच्या प्रॉफिटमधून सेपरेट ठेवलेले पैसे इमर्जन्सी फंड स्वरूपामध्ये ठेवले असतील. सो इन दॅट एक्झाम्पल इज जनरल रिझर्व्स और कॅपिटल रिझर्व्स. जेव्हा आपण टॅलीमध्ये जनरल रिझर्व किंवा कॅपिटल रिझर्वचं लेजर क्रिएट करतो तेव्हा आपण काय करतो, ग्रुप हेड त्यासाठी घेतो रिझर्व्स अँड सरप्लस. ओके, देन नेक्स्ट सेकंड प्रायमरी ग्रुप इज करंट ॲसेट्स. ओके, सो करंट ॲसेट इज डिवायडेड इन 6 subgroups as follows. In that first is bank account. ओके, बँक अकाउंट कोणत्याही बँकेचं लेजर जर आपण टॅलीमध्ये क्रिएट करतोय तर त्यासाठी कुठला ग्रुप हेड सिलेक्ट केला जातो, बँक अकाउंट. देन नेक्स्ट इज कॅश इन हँड. कॅशचं लेजर तर बाय डिफॉल्ट आपल्याला टॅलीमध्ये दिलेलं असतं, सो त्यासाठी ग्रुप हेड येईल कॅश इन हँड. देन डेपॉझिट्समध्ये कंपनीचे जे काही डेपॉझिट्स असतील, फिक्स्ड डेपॉझिट्स, सिक्युरिटी डेपॉझिट्स, ओके, मेड बाय कंपनी, सो दिस विल कम अंडर डेपॉझिट्स. ओके, देन लोन अँड ॲडव्हान्सेस. लोन अँड ॲडव्हान्सेस मीन्स व्हॉट, जर कंपनी ॲडव्हान्समध्ये लोन देत असेल तर ते जाईल लोन अँड ॲडव्हान्सेसच्या अंडर. ओके, देन नेक्स्ट प्रायमरी ग्रुप इज करंट लॅबिलिटी. ओके, लॅबिलिटीच्या अंडर काही सबग्रुप्स आहेत. त्यामध्ये पहिला आहे ड्युटीज अँड टॅक्सेस. जेव्हा टॅलीमध्ये आपण TDS, देन CGST, IGST, SGST यांचे लेजर क्रिएट करतो तेव्हा त्यासाठी ग्रुप हेड पर्टिक्युलर सिलेक्ट केला जातो ड्युटीज अँड टॅक्सेस. ओके, देन नेक्स्ट इज प्रोव्हिजन. प्रोव्हिजन म्हणजे काय, सपोज कंपनीने फ्युचर एक्सपेन्सेससाठी, प्रोव्हिजन मीन्स व्हॉट, कंपनीने फ्युचर एक्सपेन्सेससाठी केलेली सेविंग असेल सो ती कशाच्या अंडर जाईल, प्रोव्हिजन. ओके, सो हिअर व्हॉट इज गिवन हिअर, इट मेंटेन्स रेकॉर्ड्स ऑल फायनान्शियल अरेंजमेंट फॉर पॉसिबल फ्युचर रिक्वायरमेंट. म्हणजेच
फ्युचर एक्सपेन्सेससाठी कंपनीने ऑलरेडी केलेलं प्रोव्हिजन, ऑलरेडी केलेली सेविंग, ती कशाच्या अंडर येईल? प्रोव्हिजन. देन नेक्स्ट इज सन्ड्री क्रेडिटर. सन्ड्री क्रेडिटर म्हणजे काय? कंपनीचे जे कोणी सप्लायर असतील, म्हणजे कंपनी ज्यांच्याकडून माल परचेस करते आहे ऑन क्रेडिट बेसिस, सो ते जे पर्टिक्युलर पार्टी असेल, पर्सन असेल, सो इट विल कम अंडर सन्ड्री क्रेडिटर. येस. देन नेक्स्ट ग्रुप हेड इज फिक्स्ड ॲसेट. फिक्स्ड ॲसेट म्हणजे जे काही कंपनीचे ॲसेट्स असतील, मशिनरी असेल, बिल्डिंग्स असेल, सो ते कशाच्या अंडर जातील? फिक्स्ड ॲसेट्सच्या अंडर. देन नेक्स्ट इज इन्व्हेस्टमेंट. ओके, कंपनीचे जे काही इन्व्हेस्टमेंट असतील ॲज लाईक शेअर्स, देन गव्हर्नमेंट सेक्युरिटी, डेपॉझिट्स एक्सेट्रा, हे सगळे कशाच्या अंडर जातील? इन्व्हेस्टमेंटच्या अंडर. ओके. देन नेक्स्ट इज लोन्स अँड लॅबिलिटी. लोन टेकन बाय कंपनी. ओके, जर कंपनीने लोन घेतलं असेल म्हणजे ते कंपनीचं देणं आहे, सो इट विल कम अंडर लोन्स अँड लॅबिलिटीज. ओके, लोन अँड लॅबिलिटीज अंडर 3 सबग्रुप्स आहेत. बँक ओडी अकाउंट, देन सेक्युअर्ड लोन, अनसेक्युअर्ड लोन. सेक्युअर्ड लोन मीन्स वॉट? द लोन विच इज टेकन फ्रॉम बँक विथ अ पर्टिक्युलर कंडिशन, म्हणजे आपण बँकेकडून एका पर्टिक्युलर कंडिशनवरती घेतलेलं लोन, सो इट विल कम अंडर सेक्युअर्ड लोन. ओके. देन अनसेक्युअर्ड लोन. अनसेक्युअर्ड लोन मीन्स वॉट? इट is unconditional. Unconditional means what? It is taken from friends or relatives. Okay, so it will come under unsecured loans. Okay, then next group is suspense account. Okay, suspense account कशासाठी यूज करतो? This account is used to enter the transaction whose details are yet to finalized. म्हणजे कंपनीने एखादा ट्रान्झॅक्शन केला असेल आणि ती पर्टिक्युलर पार्टी सप्लायर आहे की कस्टमर आहे हे पर्टिक्युलर माहीत नसेल तर इट विल कम अंडर suspense account. Okay, then branch and division, all the names of branches, divisions and divisions of the company. Then miscellaneous expenses, कंपनीचा जो काही मोठा एक्सपेन्सेस असेल तो येईल मिसलेनियस एक्सपेन्सेसच्या अंडर. देन नेक्स्ट इज परचेस अकाउंट. नेक्स्ट प्रायमरी ग्रुप इज परचेस अकाउंट. इट मेंटेन्स ऑल रेकॉर्ड्स ऑफ परचेस अकाउंट. परचेस अकाउंट जेव्हा आपण टॅलीमध्ये परचेसचा लेजर करतो, देन परचेस रिटर्न असेल और रिटर्न आउटवर्ड असेल, त्या पर्टिक्युलर लेजरसाठी ग्रुप हेड सिलेक्ट केला जातो परचेस अकाउंट. ओके. देन नेक्स्ट इज सेल्स अकाउंट. इट कीप्स रेकॉर्ड ऑफ ऑल सेल्स. जे काही सेल्सचं रेकॉर्डिंग असेल, म्हणजे जेव्हा आपण टॅलीमध्ये सेल्सचं लेजर क्रिएट करतो, देन सेल्स रिटर्न असेल किंवा सेल्स रिटर्न इनवर्ड असेल तर त्यासाठी आपण ग्रुप हेड सिलेक्ट करतो सेल्स अकाउंट. ओके, सो आत्तापर्यंत आपण टोटल 11 प्रायमरी ग्रुप्स आणि त्याच्यामधले जे काही पर्टिक्युलर सबग्रुप्स आहेत ते पाहिलेले आहेत. देन नेक्स्ट इज डायरेक्ट इन्कम, इनडायरेक्ट इन्कम. ओके, डायरेक्ट इन्कम मीन्स वॉट? इट इज यूज्ड फॉर एंटरिंग ऑल डायरेक्ट इन्कम लाईक सेल्स ऑफ गुड्स. ओके. देन नेक्स्ट इनडायरेक्ट इन्कम, कंपनीचे जे काही इन्कम्स असतील अदर दॅन सेल्स. डायरेक्ट इन्कम म्हणजे कंपनीला जो काही पर्टिक्युलर सेल्स करून झालेला इन्कम, इट विल कम अंडर डायरेक्ट इन्कम. अँड इनडायरेक्ट मीन्स वॉट? ॲक्सेप्ट सेल्स. जो काही इन्कम आहे तो कशाच्या अंडर जाईल? इनडायरेक्ट इन्कम. फॉर एक्झाम्पल रेंट रिसिव्ड असेल, इंटरेस्ट रिसिव्ड असेल, कमिशन रिसिव्ड असेल. ओके, सो हे कशाच्या अंडर जाईल? इनडायरेक्ट इन्कम. देन डिस्काउंट ऑन क्रेडिटर, देन बॅड डेब्ट्स रिसिव्ड, हे सगळे येतील इनडायरेक्ट इन्कमच्या अंडर. देन नेक्स्ट इज मोस्ट इम्पॉर्टंट, दॅट इज डायरेक्ट एक्सपेन्सेस अँड इनडायरेक्ट एक्सपेन्सेस. डायरेक्ट एक्सपेन्सेस मीन्स वॉट? सपोज कंपनी स्वतःच एखाद्या पर्टिक्युलर प्रॉडक्टचं प्रोडक्शन करत असेल, मग त्या प्रोडक्शन रिलेटेड कंपनीची स्वतःची फॅक्टरी असेल, मग त्या फॅक्टरीमध्ये जे काही पर्टिक्युलर एक्सपेन्सेस होतात, सो ते जातील डायरेक्ट एक्सपेन्सेस. मीन्स दोज एक्सपेन्सेस विच आर डिरेक्टली रिलेटेड टू फॅक्टरी ऑर मॅन्युफॅक्चरिंग ऑफ प्रोडक्ट्स. ओके, मॅन्युफॅक्चरिंगपर्यंतचा जो काही पर्टिक्युलर फॅक्टरीमध्ये एक्सपेन्सेस होतोय तो जातो डायरेक्ट एक्सपेन्सेसच्या अंडर. ओके, फॉर एक्झाम्पल लेबर चार्जेस असतील, देन नेक्स्ट फॅक्टरी रेंट असेल, कॅरेज इनवर्ड असेल, कॅरेज इनवर्ड, देन फ्राईट इनवर्ड इज नथिंग बट कॅरेज इनवर्ड. ओके, देन कॅरेज ऑन परचेस असेल, डॉक चार्जेस असेल, सो हे सगळं कशाच्या अंडर जाणार आहे? डायरेक्ट एक्सपेन्सेस. ओके, देन इनडायरेक्ट एक्सपेन्सेस म्हणजे काय?
ऑल एक्सपेन्सेस अदर दॅन डायरेक्ट एक्सपेन्सेस एक्सेप्ट डायरेक्ट एक्सपेन्सेस, जे काही एक्सपेन्सेस होतात ते कशाच्या अंडर जातात, इनडायरेक्ट एक्सपेन्सेसच्या अंडर. ओके, फॉर एक्झाम्पल सॅलरी पेड, देन रेंट पेड, ॲडव्हर्टाइजमेंट चार्जेस, हे सगळे कुठल्या एक्सपेन्सेसच्या अंडर येतील, इनडायरेक्ट. म्हणजेच काय की प्रोडक्शन नंतरचे जे काही एक्सपेन्सेस होतात, ऑफिस रिलेटेड एक्सपेन्सेस, हे सगळे कशाच्या अंडर जातात, इनडायरेक्ट एक्सपेन्सेसच्या अंडर. सो इथंपर्यंत आपण काय पाहिलेलं आहे, टोटल टॅलीमधले जे 28 ग्रुप हेड्स आहेत त्या प्रत्येक ग्रुप हेडची इन्फॉर्मेशन आपण इथे घेतलेली आहे. सो टॅलीमध्ये तुम्ही पाहू शकता ग्रुप हेड्स कशा पद्धतीने दिलेले असतात. इथे त्यासाठी तुम्हाला टॅली सुरू करायचं आहे. टॅली सुरू केल्याच्या नंतर इथे मास्टर्समध्ये सेकंड ऑप्शन अल्टरमध्ये गेल्याच्या नंतर अकाउंटिंग मास्टर्समध्ये पहिलाच ऑप्शन दिलेला आहे ग्रुप्स. जे 28 ग्रुप हेड्स आत्ता आपण पाहिलेले आहेत ते 28 ग्रुप हेड्स इथे दिलेले आहेत. ओके, सो फर्स्ट इज बँक अकाउंट. बँकेचं लेजर क्रिएट करताना आपण बँक अकाउंट घेतो. देन नेक्स्ट कॅपिटलच्या अंडर जाईल. देन कॅश, बाय डिफॉल्ट आपल्याला टॅलीमध्ये कॅश दिलेलं असतं. देन नेक्स्ट करंट ॲसेट्स म्हणजे बिल्स रिसिवेबल असेल, देन गुडविल असेल, आउटस्टँडिंग इन्कम, प्रीपेड एक्सपेन्सेस, हे सगळे जे काही लेजर अकाउंट आहे ते येतील करंट ॲसेट्सच्या अंडर. देन नेक्स्ट इज डेपॉझिट्स, कंपनीचे डेपॉझिट्स असतील, डायरेक्ट एक्सपेन्सेस, फॅक्टरी रिलेटेड एक्सपेन्सेस. देन नेक्स्ट इज डायरेक्ट इन्कम, जो काही कंपनीचे सेल्समधून झालेला इन्कम आहे तो येईल डायरेक्ट इन्कमच्या अंडर. देन नेक्स्ट इज ड्युटीज अँड टॅक्सेस, ऑल taxes ledgers as like CGST, HGST and IGST. okay, then next is expenses direct and expenses indirect. okay, जे इथे आपण पाहिलेलं आहे सेम ॲज इट इज, बोथ आर सेम. ओके, देन इनडायरेक्ट एक्सपेन्सेस मीन्स वॉट, ऑफिस रिलेटेड एक्सपेन्सेस. फिक्स्ड ॲसेट, जे काही ॲसेट्स असतील कंपनीचे, म्हणजे कंपनीची मशिनरी असेल, फर्निचर असेल, लँड अँड बिल्डिंग असेल, हे येईल फिक्स्ड ॲसेटच्या अंडर. ओके, त्यानंतर नेक्स्ट इन्व्हेस्टमेंट्स, कंपनीचे जे काही इन्व्हेस्टमेंट्स असतील. देन लोन्स अँड ॲडव्हान्सेस, लोन्स अँड लॅबिलिटी. नेक्स्ट इज प्रोव्हिजन, परचेस अकाउंट कम्स अंडर परचेस. देन परचेस रिटर्न, परचेस इनवर्ड्स, रिझर्व अँड सरप्लस, कॅपिटल रिझर्व, जनरल रिझर्व. ओके, सो हे सगळे काय आहे, टोटल 28 ग्रुप हेड्स आहेत जे नेसेसरी असतात व्हाईल क्रिएटिंग लेजर्स. इट इज नेसेसरी टू सिलेक्ट पर्टिक्युलर ग्रुप हेड अकॉर्डिंग टू दॅट लेजर. सो माझी आशा आहे तुम्हाला सगळे ग्रुप हेड समजले असतील. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत थँक्यू सो मच अँड ऑल द बेस्ट.